खऱ्या अर्थाने ही निवडणूक लढत असताना समोरचा उमेदवार किती पक्ष बदलतो, समोरचा उमेदवार कोणत्या कोणत्या कारणांनी पक्ष बदलतो हे आपण सर्वांनी बघितलेलं आहात, सर्वांनी सांगितलेलं आहात. कारण केसरकरांनी ज्यावेळी कणकवलीमध्ये उद्धव साहेबांच्या उपस्थितीत जेव्हा शिवसेनेत प्रवेश केला त्याच्या 2 महिने अगोदर तुमच्या सर्व पत्रकारांसमोर सांगितलं होतं की मी घरातून बाहेर पडताना शरद पवारांच्या फोटोला उद्बत्ती ओवाळल्याशिवाय बाहेर पडत नाही. पण नंतर त्यांना साक्षात्कार झाला, शिवसेनेची सत्ता येणार, मग आपण कारण काय घ्यायचं, तर या नारायण राणेंची दहशत. नारायण राणेंची दहशत म्हणून आपण या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्या पक्षाला खऱ्या अर्थाने धोका दिला. आज या ठिकाणी गेले आहेत ती शिवसेना चोरलेली, जी शिवसेना चोरलेला धनुष्यबाण. आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण सर्व जिल्ह्यातल्या लोकांनी या शिंदे सेनेला पण संपवलं पाहिजे आणि त्या ठिकाणी दुसरे एक कार्टून उभं आहे त्याला पण संपवलं पाहिजे. कारण हे जी लोक सर्व जिल्ह्याला कलंक झालेला आहे. कारण जिल्ह्यातला जो बाहेर जातो आणि आता पण आपण जिल्ह्यातून बाहेरून फोन येतात, वातावरण कसं आहे, राणेंच्या दोन्ही काट्याला संपवा, राणेंच्या दोन्ही काठी परत निवडून येता कामा नये, अशा प्रकारचे फोन बाहेरून येत आहेत. याचा अर्थ जिल्ह्यातल्या लोकांना किती यांचा तिरस्कार झालेला आहे. जे नितेश राणे स्वतःला हिंदूंचे गब्बर समजतात आणि मुसलमानांना अनेक काही गोष्टी बोलतात. आज ज्या बापानी तुमच्या आणि तुम्ही शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण केलं, त्या राजकारण करत असताना आज त्या पुतळा पडल्यानंतर कोणत्याही प्रकारचा आवाज उठवला नाही, उलट त्याचा निषेधही केला नाही किंवा त्या ठेकेदाराची चौकशी पण लावली नाही. एवढा तुमच्यामध्ये जो असलेला शिवाजी महाराजांबद्दल द्वेष आहे तो द्वेष खऱ्या अर्थाने आपण या निवडणुकीमध्ये त्यांना दाखवून द्यायचा आहे. एवढंच नव्हे तर 17 तारखेला बाळासाहेबांचा स्मृतिदिन येतोय. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या दिनाच्या निमित्ताने जर आदरांजली व्यक्त करायची असेल तर 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा आपण बटन दाबणार, मशालीचं बटन दाबणार, त्यावेळी खऱ्या अर्थाने बाळासाहेबांना आदरांजली देणार. यांनी बाळासाहेबांना दाखवून देणार की तुम्ही जे वाढवलेले, जे तुम्ही ज्यांना मोठं केलं, जे तुमच्यावर उलटे आलेत त्यांना आम्ही सोडणार नाही. आज आमच्यासारख्या शिवसैनिकांना किंवा जुने शिवसैनिक आहेत त्यांना केसरकर शिवसेना सांगतात. बाळासाहेबांना केसरकरांना कधी भेटायलाच मिळालं नाही, तरी पण बाळासाहेब कसे होते, काय होते याचं वर्णन केसरकर करू लागलेले आहेत. त्यामुळे आमच्यासारख्या शिवसैनिकांना केसरकर शिवसेनेत होते की आम्ही शिवसेनेत नव्हतो हे आमचा विचार करावा लागतो. कारण अशा या ढोंगी माणसाला, अशा या फसव्या माणसाला आणि प्रत्येक ठिकाणी जाईल तिथे वाट लावणाऱ्या माणसाला आपण खऱ्या अर्थाने निवडून द्यायचं. की गेल्या 2019ला पडल्यानंतर या भागामध्ये राहून या भागातल्या लोकांचे प्रश्न सोडवून, मग ते सत्तेत राहून सोडवले असतील, त्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम केलं आणि सातत्याने संपर्क ठेवला. अशा राजनतेला आपल्याला निवडून द्यायचा हा तुमच्यासमोर प्रश्न आहे. तर केसरकर निवडून आले, मंत्री झाले की मुंबईमध्ये असतात, जिल्ह्यातल्या लोकांना भेटत नाही. ज्या केसरकरांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे की केसरकर हे जे आज निवडणूक आल्या की मग रेशन वाटणे, अमुक वाटणे, हे निवडणूक आल्यानं सांगते. ह्याच केसरकरनी मागच्या वेळी तुमच्या सर्व वृत्तपत्रामध्ये दिलं होतं की माझी शेवटची निवडणूक, परत निवडणूक लढणार नाही. मग ती शेवटची निवडणूक खऱ्या अर्थाने आपल्याला या 20 तारखेला मताच्या रूपाने त्यांची शेवटचीच निवडणूक आपल्याला करून दाखवायची आहे. यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हा आणि 20 तारखेला सर्वांनी मशाल निशाणीची बटन दाबून 23 तारखेचं निमंत्रण मी व्यासपीठावरून तुम्हाला आत्ताच देतो की 23 तारखेला राजनतेच्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊया.
हे सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.